परी सुमार जन रब्बू नसिलिंक मो कसं लेकरांनो काय नाही भारी गंमत असं आमच्या क्लासन तो गगन म्हणे की चाललंस भारी तिंडी पोता जेवणा टाइमरी सगळ्याला घेऊन बॉक्सन तुला के घास पडी घेऊन होता तितली खाऊची पिशी काका आजी आमच्या क्लासाच्या सुहास म्हणस मो तू कतस मो तगले बर्थडे असिले तगले आनमंत कारवे उंडे कोंडिलके सक्का जनक दी म्हणू ताणे ಬ್ಯಾಗಂತೂ ಬಾಕ್ಸ್ ಬಾಯರ್ ಕೈ ತಶಿಚಿ ಹಾಣೆ ಹುಗೂರ ತಗೊತ್ನಾಶಿ ಏಕ್ ಖಲ್ಲಕ್ಕೆ ಲಾಯ್ ದಿಸ್ಲೆ ಮುಣು ಹುಗೂರ್ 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 ಏಕ ಏಕ ಖಲ್ಲಕ್ಕೆ ಸುಹಾಸಕ್ತೆ ಕಳ್ಳಲೆ ನಾವೆ ಸುಹಾಸನ ಬ್ಯಾಗ್ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ಅದವರ್ನು ಟೀಚರ್ ಸಂಗ್ ಪೂರ ಉಂಡ ದಿವನೆತ್ತ ಮುಣು ಸ್ಟಾಫ್ ರೂಮ್ ಚಮಕಲ ತಾಣೆ ಉಚ್ಚಿ ಬಿಟ್ಟರಿ ಹಾಣಿಕ್ಕೆ ಕಾರ್ ಬರ್ಕೊಂಡ್ ಸೊಲ್ಲ ಕಡೆರಿ ಉಂಡ ದಿವ್ ಕಮಣು ತ ಪಳೈತ ಏಕ್ ಉಂಡೈ ನಾತೆ कितले उंड हाण खाऊन झाला लंच ब्रेक येताना जोर पट्टा दुखी जोर पट्टा दुखी दावनो ताण वळवळनो रोवणो कडे तक हास्पिटल कापन वेल्ले मगे तगल आनम हास्पिटल येऊन तक घरा आपण वेलिंत काही आमगेल मॅमन उंडाडी गुंडा म्हणेक पदस मो ते सांगले हमको प्रासू नसन पूर धरले हे ऐकल मागिरी मक्के कहाणी हुಡುಗ ಸೈಲೆ ದುರಾಸೆच फल म्हणून सांगता ऐकयती एक गावंतू गुंडा म्हणजे पापा चल्लसिल तक्का तगलम्मन पोसिलेले मरी सानस्तनाची तगलान गेलेलो तशी जाऊन तगलम्मन तक्का भारी कष्ट पावून पोसिता आसिल एक दिवस तगलम्मक जोर ताप येऊन निघून सोडली गुंडाक कसं कोरका म्हणू कळणी वचून डॉक्टर कापण हडिया म्हणरी दिवच्यात दुड्डुना ताज कोण वडिया औसुक म्हण पळेलरी घरांत एक चूरही तंदुल ना कसं कोरचनी म्हणून आलोचन करता असताना तगल माम थैंग कळलं तगल मामू भारी ದುರಾಸೆಚೋ ಎಕ್ಲೆಂಕೆ ಕೃಪೆ ದಿತ್ತನ್ನಿ ಹೇ ಗೊತ್ತಸ್ಲ ಸಮೇತ ಗುಂಡ ಮಮ್ಮ ಮಿಗೆಲಮ್ಮಕ ತಾಪ ಇಲ್ಲ ಭಾರಿ ಹುಷಾರ್ನಾತಿಕ ಡಾಕ್ಟರ್ ಕಪ್ಪನ್ ಹಡಿಯ ಮಳರಿ ಮಿಗೆಲಗೆ ಚುರು ದುಡ್ಡುನ तू एक चोर हेल्प करी म्हणता तद्द तो मामू हावंची भारी कष्टारस तुगलम्म मग कसने पुणी दुड्ಡು दित्की कसने पुणी सहाय करतकी म्हणू हा मंगईलो ಮಿಗೆಲಗಿ ನಿಮ್ಗಿತ್ವೆ तू वस मगलगी कसने ना हावंतू दित्तलयने दिवच्या काही 7 दिना म्हण सीधा वत्ता रक्ता आणि कोणाला निमगोच्या बा आणि कोण मग सहाय करतती म्हणू आलोचन करता घरात खई सुदिलरी 1 रुपये मिळना तशी इथे सीधा चमकताची एक रन्नावा अंते तांबळी हक्कीन चालोचनंतू आपण खई वतस म्हणू गोत ना सीधा रन्ना येता काही सुस्तू दत्ता एकडे बसता आणि रडता ए देवा हावತ್ತು कसं ಕೊರ್ಚೆ ಮಕ್ಕ ಸಿಲಿ ಏಕ್ಲಿ ಅಮ್ಮ ಪೊಳಂಗೆತ್ತಲಿ ಆನಂತೂ ಸಾನ್ ಪ್ರಾಯರಿ ಗೆಲ್ಲ ಆ ತಮ್ಮ ತಿವೇ ಹುಷಾರ್ ನಶಿ ಗೆಲ್ಲರ ನಿಮ್ಮ ಕೋಣ ಮುನ್ ಜೋರ್ ರಡ್ತಾ असता हाण रडता असताना थई एक सान सुणे पेटेता त्याचे पाय पुरा घाय दावन असता ते भारी नरळत असता कुयो कुयो म्हणून रडता असता हे पळून गुंडाक भारी पाप दिसता थैंचीची एक पाननी हाणू ते पत्रार दवन धाडून त्याचे रोज काढू हाचे पाय कनी घालू एक पन्नंतू गट्टी बंदिता आणि तका हाचे पायर नीत करून घेता आणि त्याची माती पुरा परसिता ते पाप सुणे पेट थैंची नी देता हे पुरा एक देवते पळता असता तिक्का गुंडाला छान बुद्धी भारी खुशी देता ती सीधा हगेला घेऊन इतले वेळ तो रडता असिल आता ते सुणे पेट्याक पळेल कुडले दुःख विसरनु तक तो भारी उपचार केलमो पय्यर घांगेनु सांज चढू पळेल म्हणके पळून घेतस मग तो भारी खुशी दलपुता तुका कसने कष्ट असला मिगेला सांगा हांव सहाय करता म्हणता तेद्न हो असेल विषय पूर्ती सांगता औसो कुशारना मिगेला दुड्डू ना प्रमाण सांगता तेद्न ते देवते एक सान एक कसं म्हणतात ती हा एक चेंडू दिता हे चेंडू हातान घेऊन तू एक पंता उडलं म्हणारी 1 रुपये नाणी मिळता रुपये नाणी म्हणारी कॉइन वे होळे मा होई गोपुता रुपये कॉइन हे रुपये कॉइन तू अंगडी चंग देऊन तू कसं की ते घेऊयात दलार एक तू विसर्चनज्ज तू एक पंता उडलं म्हणारी तू चिक्की सान दत्ता हेरतीस म्हणताना अपास पुढे वरीची दत्ता आणि दिवसाक एक पंत तू हे चंड दोन घेऊन उडका तू एक कॉइन मिळचे हे
हे मात्र विसरचे नज्ज दुरासेक दव पोणका म्हणून एಚ್ಚರಿಕೆ सांगता तिथले भितरी सुणेक एಚ್ಚर जाता आणि त्याचे गाय पूर्ती गुण धावन असता आणि ते हाका कुशींत पळोवन घेऊन ते वत सीधा हावे घरा येता घरा येऊन ते चेंडू हात धरून एक पंत उडता उठलं कुडले 1 रुपयाचे कॉइन येता हाका भारी खुशी जाता चिक्की सांदन असता पक्कने पळायला कोणाक कळना अब्बा कोणाक कळना सध्या म्हणले कोण ते कॉइन घेऊन रुपये अंगडीच्या घेऊन ते कसं सामान दावक की पुरा घरा घेऊन येता तशींची डॉक्टर काही घरा आपण हरता तिक परीक्षा केली डॉक्टर ती अनेक वार मट्टापणे निदोन रेस्ट घेऊ का तिक चंदुकोन पळोन घे म्हण सांगून वक्कदनी भरून दिता हेरतीसू पास तशी उड्डून 1 रुपये कॉइन मेळता नवे त्या देऊन दवाखान्याला वक्कद घरा सामान पुरा घेऊन येता अशीच 3-4 दिवस चलता तो मामू पास हंगेल घरा येता कशी ती पळोचक म्हणून म्हळ्यारी तागल उद्देश कसा म्हळ्यारी तागल अक्क खंय पण हुशार दिल्यारी ती कामानी वच्चसल्यारी दुड्ड मेळता नवे त्या कशी पुणी कोण ಹೊರಕ म्हणून त्या मम्माक गुंडाल घरा लगी येताना एक आलोचन येता सुरवेरी मिगेल अक्का हुशार नाशी निकल्या तिकत काम कोच्चे दत्त की नाकी पक्कने तिक काम कोच्चे दायनी मुंडलरी घरा कसने सामान हटचे दायना त्या गुंडाक कितले पोट्टा भूक लागून असत की कसन की कशी पुणी कोण मिगेल अम्मा हुशार करे माक खवचा कसने हांती म्हणू मिगेल पय्यर पडल्यार कष्ट तकाची दूर अब्बनु तंगल घरा परिस्थिती कशी अस म्हण पळयता म्हण आलोचन करता आणि दूर अब्बन पळयता पळयल्यारी हगलाक निदल कडेन तोस दलारी कुशेर अस आणि घरान पुरा सामान अस गुंडावरे कुशेर अस हे प्रकशी साध्य म्हण आलोचन करता आता हाव हे गुंडा लगी मगान तुल्लनु खैन दुकून हाक दुड्डू येतस म्हणून निम्बू का म्हणलेकून एक इतके चॉकलेट घेऊन घरा वत्ता मम्मन फर्स्ट टाइम चॉकलेट हल्लेल पळून गुंडाक भारी आश्चर्य दत्ता खुशी बरे दत्ता चॉकलेट म्हळ्यारी संचडवांकनी भारी इष्ट मो कसं तशी सांगतोळे मा चॉकलेट मला पूर्ण जनक इष्ट नवे चढवांक इष्ट म्हणून सांगते कसं लेका तश कसं लेक सांगतो का म्हणी आमगेल घरा चॉकलेट हल्ल्या चढ खौच काणे हा म्हणी तू नवे हा असं काणी मुकर सीता आणि तो मामू हुगूरक निमगिता नाही रे गुंडा हा त्यापंत इल्तदना तू भारी रडतसील आता भारी खुशेरस तू गलम्मई हुशार दत्तस रणपकुडान तू डब्बेंत पुरा सामान असते ह्या प्रकश साध्य म्हणता तद्न गुंडा करत दत्ता हो कसं की गुट्टू घेवच्या कैला अक्क सांगचनच जा म्हणून त्या पुरा देवान दिलेल मम्मा म्हणून तर रक्ता देवान दिवचवे देव कशाक दिता पोळो का म्हण सांगून त्या दिस थैंची रप्ता त्या मम्माक रात सगळे नीट याना गुंडक दुड्डू खै दुकून येतस खंची देव दितस पळो का म्हणून राती पुरा एच्चोर धावून असता सकाळ दत्ता गुंडा ते चेंडू हात धरून एक पंत उडता 1 रुपयाचे नाणी मिळता त्या पडल हे मम्माक ओहो अशी हक्क दुड्डू मिळतास कशी पुणी कोण ते चेंडू हाव चोर हरका म्हणून प्लॅन करता आणि गुंडानं नावच्या गेल पळवून ते चेंडू घेऊन दुसरे चेंडू थै दवरून सीधा भार सरता गुंडानं प्रति दिवस नाव नेल कुडले देवा पूज करून ते चेंडाके नमस्कार करतसिल मला ते चेंडू प्रति दिवस रुपयाचे कॉइन दितसिल नवे तज्जी निमित्त जे तगले कष्टपर दूर दल नवे तशी दावून तके एक नमस्कार करतसिल त्या दिवशी तशीची देवा पूजनी कोरनु चेंडूक नमस्कार कोरका म्हण पळयतना चेंडू खंय अस थंय दुसरे चेंड अस त्या दुसरे चेंडू म्हण तकळटा आणि हे काम आपल्या मम्मालायची म्हणून तकय कळता औसुक सांगता पळम्मा अशेष दल्ले म्हणून तेदना तगला अम्म म्हणता काय येचन काणका हाव तुषार दल्या हावनी गोळता आम्ही गोळण खतती आमका कसने तंदरना दला दुसरे मोस करचे गेलेले का ताक देव खंडित सोना तू येचन काणका म्हणता गुंडाल मामू ते चंड घेऊन सीधा घरा येता आणि हातान दोन घेऊन एक पंत उडता
₹1 कॉइन येता भारी खुशी जाता अनेक पण तुडता अनेक येता अशीची उडतच होता आणि उड्डील म्हणके ₹1 कॉइन येता हो सानू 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 जात होता त्याक कळाई ना त्या देवतेनं सुरवेरीची गुंडाक सांगला मो त्याला री हक्क त्या विषय गोतना नवे आणि हो सांदत्त असं म्हणची बरे ताक मातेंतु ना ताक ₹1 कॉइन पडून होते भारी खुशी हे उडता उडताची सानू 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 दावनो एक मुसा इतलं होड जाता त्यावेळी मम्माला बायला भितर येता भितर येऊन पडयता ही ₹1 कॉइन दिला मो हे खरी दुखून येतं असं म्हणून आलोचन करता आणि तकड पडयता हो गुंडाल मामू हाव हंगस गो म्हणून बॉम्ब मांगिता ती काही कळना इत्याक म्हणाली हो मुसा इतलं होड दल्ला मो हा नुल्लचे तिथले साऊंड सांदत मो तिथं कसं नाही ऐकना मग तिका एक मूस बवलल वरी दिसता हे कसं की नवे नमने कीड आमगेल घरा भितर राहिला चपलारनी कंच नमने काय लेत की कसं की हाका मान कडचे लायक म्हणले कोण एक हा चप्पल मारल्यावरी म्हणारे आम्ही जणार मारतात पडा तशीच मारनो तो मोरनूच होता मागिरी त्या ₹1 कॉइन पूर्ती तिक मिळता ताका म्हणजे दुरास केले रे अशी दत्ता म्हणून देवा नमक संदिला की ते आम्ही उपयोग करून संतोष पावका दुसरे वस्तू प्राशी करचे नज ಕರೆಕ್ಟ್ ಹೊಳೆಮ್ಮ ದುರಾಸೆ ಕೆಲ್ಲರಿ ದುಃಖಚಿ ಮೆಳ್ಚೆ ನವೆ हाय आमगेल हळेमन संगेल काणी कशी असेल म्हणून दय कर न कमेंट्स आणि आणि आमका मस्त